ए तोंड तरी दाखवा. नाही जिगू शाळेत गेला. शुभम जिगू पण शाळेत नाही गेला. तू पण नाही गेला. संकेत किरव्या नाही गेला. काय खेळताव काय रे. फ्री असतं नेट नाही चालत त्याला लागत. कुठे गेला संकेत कुणा बरोबर. त्याच्यासोबत म्हणजे नाग्या पण गेला. बघितलं मित्रांनो जिग्नेश पण नाही गेला. जिग्नेश हो ही इकडची ओली. ह्याच्या इकडं आमची ओली. ह्याच्या इकडं नाही इकडं मधली ओली. ह्या साईडला इकडून दाखवतो जर इकडे तर तिथून स्टार्ट केलो बघा. ह्याच्या इकडे मधली ओली त्या तिकडे आमची ओली आणि इकडची ओली लास्ट. एकदा थांब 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 एकदा एक शॉट घेऊ दे. इथून काय दिसत नाही एवढा पण. अमित गेला का नाही रे शाळेत. विजय ना काय रे पण ना. नाही मंदिरात जातो खालच्या. अमित कुठे रे. अमितला विचार हात मारून विचार. मी इकडे का व्हिडिओ चालू ठेवले असेल ती माहिती आहे का तुला. हा नंतर सांगेन तुला का ते. थांब जरा. इकडची ओली आहे नाही पूर्ण. वरतून दिसली असती पूर्ण क्लिअर. तू नाही दिसणार. सूरज बर्जेचा घर दाखवण्यासाठी चालू ठेवले व्हिडिओ इकडून. तर मित्रांनो बाबा पाहू शकता इकडं हा गावाचा एंड होता. हा घर लास्ट आहे इकडे आणि तिथे खाली घर आहे अर्जुन मामाचा. बघा इकडे हे पण चोंडी करत नाही इकडची लोक. इकडे एवढी माकडं त्रास नसतील देत येतात पण एवढी झाडं ही खालची आहेत. खालची जी चोंड करणार ना त्यांना जास्तही करतात. केलटी असतात ती. बाकी इकडे एवढी वर नाही येत. खालचे बात केली तर इकडची खालच्या साईडचे आणि ते वरचे मग नाही येते इकडे. मधले चोंडे सेफ राहतात आणि डुकरं असतात ती वाट लावतात. बघा लोक मुंबईला गेली सर्व शेती वसाड. कुणाची आहे रे आता ही राहाय ही केलेली कुणाची आहे. ए पप्प्या ती बोर आमची फेमस. तिथे यायचो आम्ही बोरडी पाहायला आणि दगडीवरून मारायचो. किती जणांचे तालके फुटलेत. हा नानिया इकडे बेली इकडे बोलतात ह्या साईडला. मग तिकडे वर हुंबराचं पाणी. आवाज येतोय मला. इथे रेकॉर्डिंग नाही होणार म्हणजे आवाजही नाही होणार एवढा लांबचा आवाज. आपल्याकडे माईक नाही तेवढा आवाज लांबचाही करू शकतो. तर इकडून खालच्या मंदिरामध्ये असा बसला अजून पण. तर नमस्कार मित्रांनो क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज चाललो आहे आता बघा. आज रात्रीची तिकीट भेटली मला. मग अशीच भावाने काढली म्हणजे आदित्य जाणे वाटतं काढली. सर्व गाड्या फुल आहेत आणि आज रात्री मुंबई जाणार आहोत. फक्त जिग्नेश आहे एकटाच. अरे माहिती आहे पण ते दोघे नाहीत ना. तू होत असतं तुला कोण विसरलाय. हा बघा जिगूचा कुत्रा गेला खाली. केलटी आहेत रे. केलटीतात ना बघितलं ना उड्या मारत गेली. वांदर आहेत. हां वांदरच असते मग 3-4 आहेत ना. केलटी भरपूर असतात. एवढी मोठी टोली आहे त्यांची इकडची. हा इकडून भागल्या एवढी जायचा रस्ता आहे. हाय तरी कर. तर धरमबाजीच्या इथे नारळ द्यायचा आहे आणि खालती आमच्या गावदेवीच्या मंदिरात. हा रस्ता आहे ना हा खाली जातो. हा रस्ता येतो देवळामध्ये. हा इकडे जातो बागडेवाडी. आमच्या इकडून येतो असा फाटा फुटलाय. चला तर आता जाऊया खाली आपण. तुम्हाला बघू मंदिर बिंदिर दाखवू तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये. परत एकदा आमच्या देवांना भेटू तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो हा तुम्हाला इथे एक दगडी देव आहे तो दाखवला आहे मी त्या व्हिडिओमध्ये पण. बघा
पाहू शकता कसला जांभळीचं झाड आहे ना रे. इथे देव आहे. अशी राहाट असली ना आपल्या गावदेवांची, म्हणजे प्रत्येकाच्या गावाकडे बघा कोकणामध्ये ना राहाट असते गावदेवाच्या मंदिराच्या बाजूला, तिला राहाट बोलतात, जंगल असतो त्याला. आणि बघा हे पूर्ण राहाटीचंच जंगल लागलं इकडून वरपासून. तर त्याच्यामध्ये भरपूर असे त्याला मूर्त्या असतात इकडे तिकडे झाडांच्या मुंद्यामध्ये, अशी इकडे तिकडे दगडींच्या. बघितलं तर बघा तुम्ही, तुम्हाला अनुभव असेल, जे कोकणातच असतील त्यांना माहितीच असेल. मी भरपूर ठिकाणी असे बघितले ज्यांच्या काय काहींच्या अशा आहेतच मूर्त्या. हा आंबा यंदा भरपूर आलेला, ह्याचीच ना रे आपण आंबा पाडत होते शिमग्याच्या वेळेला आलो ना मी, त्या वेळेला भरपूर आलेला. गोड आहे का आंबट आहे ते आपल्याला माहीत नाही, पण कच्चे आम्ही आंबे खाल्ले. पिकल्यावर नंतर काय माहीत गोड लागतो का आंबट ते आपल्याला एवढं माहीत नाही. अहो इकडे पण गवत नाही एवढा झाला यंदा, गवत काय वाढ नाही गवताला. चला आपल्या आता सानव जाऊया आपण डायरेक्ट, नंतर खाली. तर मित्रांनो बघा अलंबी, भरपूर अशा प्रकारच्या अलंबी असतात, त्या खायच्या नसतात. ते आपली व्हाईटवाले असते, ती कधी आपली आषाढी एकादशी असते तेव्हाच ना रे, आपला जून जुलैच्या कधी असते ती, त्यावेळेला ते उगवते. तर तीच खायची असते, आपल्या खायच्या नसतात. भरपूर काय विषारी बोलतात लोक, कशा असतात ते आपल्याला माहिती नाही, आपण कधी खाल्ल्या नाही. लोक बोलतात तशी विषारी असतात म्हणून, आपल्याला माहिती नाही. ते व्हाईटवाले असतात त्याच खातो आम्ही. तर मित्रांनो ही आहे आमची सान. तुम्ही बघितलेच असाल शिमग्यामध्ये हे सर्व झाडे तोडतात. बघा इथे रानमेंढीचं फुलं आहे. यंदा रानमेंढीची फुलं पण नव्हती झाली, पोरं भरपूर लांब लांब जायची आणण्यासाठी. रानमेंढीचा फुल, रान भेंडीचा फुल, रानातली भेंड. इथं तुम्ही शब्द काय डबल मिनिंगवाले शब्द विचारू शकतात. टाकला आहे ना रे हा, टाकला इथे. तर ही आहे सान. चांदावडीची झाडं सर्व, थोडा जंगल झाला. आता दसऱ्याच्या टायमाला हा बेंतील पूर्ण गवत. दिसते तिथे आमची इथली आदिवासी वाडी दिसते का नाही रे, दिसते बघा तिथे घर दिसते मग तिथे. तर हा इकडून येतो, खालून गावातली माणसं येतात, सावरी गावातली आणि केलीवाडी. हा बघा हा झाड मोठा कोसळला आहे वादलामध्ये. हा झाड नाही कोसळला, फक्त मंदिराच्या समोरचा, नाही तर मंदिरावरच पडला असता. हां तिकडे पण गेला असता त्या साईडला. हो कसं झाड आहे, चढू शकतो का जिग्नेश तू? इथेच नारळ द्यायचा होता, देऊन झाला. आता निघतो आम्ही खाली धरमबाजीच्या तिथे जायला. इकडून जावे लागणार आहे, परत इकडूनच येऊया. काय करतोय, पाणी पितोय. तर हा खाली इथे होल आहे, हा वर इथे बंधारा वगैरे दिसतोय व्हाईट व्हाईट. आमच्या गावाकडून जो येतो ना ह्या हॉलला आपण एक व्हिडिओ बनवले आहे खेकड्यांची. म्हणजे पहिले असेल सबस्क्रायबर ना जुने, त्यांना माहितीच असेल ही व्हिडिओ बनवली ती रात्रीची. खेकडी पकडायला आलेली ती. तर हा रस्ता जातो तिकडे धरमबाजीच्या तिकडे. पाणी कमी झालं, पाऊसच नाही लागत तो काय.
पाणी कमी होणारच. अजी गणेश शाळेत कधी उद्या जाणार का नाही? शाळेत नाही हायस्कूलला. हा जाण नाही तर नाही जाणार. दांड्या मारण्यात एक्सपर्ट आहे. कुठला रस्ता? काय तू माझ्या पाटण्या यायचं काम कर. रस्ता मला सांगू नको तू इकडे. तो भोकरीत जातो रस्ता खाली. गावात पण येतात. तर आम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो आलोय आता धरमबाजीच्या तिथे. हा केलेवडी जातो रस्ता. ह्या आमच्या इकडून आला असा. तर इथे पण मोठी मोठी झाडं होती ती वादलामध्ये पडली सर्व. पाहू शकता कितका मोठा झाड आहे. कुठं आहे? कोणाचं आहे? कोणाचं अरे आहे? तर मित्रांनो हे बघा इथं घंट्या लावायचं ते पण पडलंय. आज कोणतरी आमच्या इथेच माणसं आलेली वाटतं. पोस्टरांच्या तिथले हारबीर घातलेले आहे ते असं वाटतं आहे. कारण का आजच आलेली आहेत. हे बघा पहिला देव हा दिसायचा नाही. तर झाडं बिडं असायची. म्हणजे हा नव्हता पहिला कचडा असं बांधलेला. त्यावेळी दिसायचा नाही. आता ज्यावेळी ज्यापासून बांधला ना तिथून दिसायला लागला देव रस्त्यावरून पण. ते रस्ता पाहू शकता केवढा मोठा झाड आहे तुम्ही. मस्त केलेला आहे. जिग्नेश बोलतो की तिकडून नाही जायचं परत. आता आम्ही इकडून पण नाही जात. केलेवाडी जातो डायरेक्ट. केलेवाडीतून मग वरतून त्यासाठी मधून शॉर्टकट आमच्या इकडे जायला जाण्यासाठी. तर त्या रस्त्याने वर जाणार घरी. कारण का कुत्र्यासाठी तेवढं जायला लागणार आहे. जावं लागणार आहे आम्हाला पण. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून आम्हाला कळवा कमेंटद्वारे. आणि लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. टाटा. आणि जे तुम्हाला जर आम्ही काढलेला बघ इथे मांजूर होता. कुठे गेला खाली नाही मांजूर होता ना. फेसबुकला आम्ही असे गावाकडचे फोटो व्हिडिओ काढलेले असतात ना कोकणातले ते आम्ही टाकतो. तर तुम्ही फेसबुकला आम्हाला फॉलो करू शकता. फेसबुक इंस्टाला आणि यूट्यूबला तर टाकतोच मी फोटो कम्युनिटी टॅबला. तर तिकडे पण तुम्ही बघू शकता फोटो. तुम्हाला बघायला भेटतील गावाकडचे.